गेल्या काही दिवसापासून राज्यात महिला अत्याचाराच्या घटनेत सातत्याने वाढ होत असताना दाभोळ जवळील असलेल्या पंचनदी कोळखरे दरम्यान मुलीची छेड काढल्याचा प्रकार उघडकीस आलाय. दाभोळ वरून कोळखरेकडे जाणाऱ्या एसटी बस मध्ये हा सर्व प्रकार घडला. दाभोळ कोळखरे दरम्यान शाळेत जाणाऱ्या अनेक मुली या गाडीमध्ये असतात. आज देखील शाळेत जाणाऱ्या मुली या एसटी बस मध्ये होत्या. दरम्यान एसटी बस मधून प्रवास करणाऱ्या एका अल्पवयीन मुलीच्या पायाला वाईट हेतूने स्पर्श करून तिच्या मनात लज्जा निर्माण होईल असं वर्तन करणाऱ्या एसटी बसच्या वाहकाविरोधात आता दाभोळ सागरी पोलीस ठाण्यात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत दाभोळ सागरी पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास एका अल्पवयीन मुलीसोबत कोळथरे येथे जाणाऱ्या एसटी बस मधून प्रवास करत असताना या बसचा कंडक्टर माजिद मेहबूब तांबोळी वय वर्ष 40 याने आघारी फाटा येथे बस आली असताना तू तिथे उतरू नको आपण फिरून येऊ असं सांगत या मुलीला वाईट हेतूने स्पर्श करून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन या कंडक्टरने केलं. याच वाहकाने असंच वर्तन या मुलीशी यापूर्वीही देखील केलं असल्याने तिने ही माहिती दिली. याच वाहकाने असंच वर्तन यापूर्वी देखील या मुलीशी केली असल्याची माहिती या मुलीने स्वतः दिली. या घटनेची माहिती मिळताच अनेक ग्रामस्थांनी दाभोळ सागरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि मुलीला न्याय मिळावा अशी मागणी पोलिसांकडे केली. काही वेळ मोठा तणाव निर्माण झाला होता, मात्र दाभोळ पोलिसांनी परिस्थितीवरती नियंत्रण मिळवलं. या मुलीच्या तक्रारीवरून वाहक माजिद मेहबूब तांबोळी याच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला अटक देखील करण्यात आली आहे. अधिक तपास दाभोळ सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गोरे हे करतात. घडलेला प्रकार गावकऱ्यांना समजताच गावातील गावकरी एकत्र जमत याबाबत त्यांनी जाब विचारला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय, मात्र धक्कादायक बाब समोर आली आहे. ती म्हणजे या एसटी कंडक्टरकडे वाहक असलेली कोणतीही ओळखपत्र किंवा कोणत्याही प्रकारची कागदपत्र नव्हती. एसटी आगारातून प्रत्येक वाहक आणि चालकाला बॅज दिला जातो, मात्र या कंडक्टरकडे असा कोणताही बॅज किंवा ओळख दाखवणारी कोणतीही कागदपत्रे अथवा पुरावाच नसल्याने अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. तरी आता अशा ढवाळखोरांबाबत महिलांना कोणत्याही प्रकारचा त्रास असल्यास त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन दाभोळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गोरे यांनी केलंय.